नमस्कार मित्रांनो, पूजास रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। तर आजची आपली रेसिपी आहे चोकोलावा केक। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे मी अर्धा कप मैदा घेतलेला आहे, अर्धा कप पिठी साखर, पाऊण कप दूध, 1/4 कप तेल, डार्क कंपाऊंडचे तुकडे करून घेतलेले आहेत, 1 टीस्पून व्हॅनिला एसेन्स, 1/4 टीस्पून बेकिंग सोडा, हाफ टीस्पून बेकिंग पावडर, 1/4 कप कोको पावडर, 1 पिंच सॉल्ट घेतलेला आहे। इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यावरती एक चाळणी ठेवून घेतलेली आहे। त्यावरती आपण मैदा काढून घेणार आहोत। कोको पावडर, पिठी साखर, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर आणि मीठ हे सर्व आपण चाळून घेणार आहोत। सर्व जिन्नस चाळून झालेले आहेत। त्यामध्ये आपण तेल ॲड करणार आहोत, व्हॅनिला एसेन्स, आपण जे दूध घेतलेलं त्यातला अर्धा दूध मी यामध्ये काढून घेते। आता आपण हे एकजीव करून घेणार आहोत। बाकीचं उर्वरित जे दूध आहे ते सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे छान फेटून घ्यायचं आहे। तर इथे आपलं बॅटर रेडी झालेलं आहे। इथे मी सिलिकॉनचे मोल्ड घेतलेले आहेत, तर त्यामध्ये मी हे मिश्रण टाकून घेणार आहे। आपल्याला हे पूर्ण भरायचे नाहीयेत, 3/4 कप आपण हे भरून घेणार आहोत। याच पद्धतीने सर्व मोल्ड मध्ये काढून घेऊया। सर्व मोल्ड मध्ये मी बॅटर काढून घेतलेला आहे। आता आपण जे डार्क कंपाऊंडचे तुकडे घेतलेले त्याच्यातले 2 ते 3 तुकडे आपल्याला एका कप मध्ये ॲड करायचे आहेत। सेंटरला मी हे ॲड करून घेते। मी हे स्पूनने आतमध्ये असे डीप करून घेते। या पद्धतीने सर्व करून घेऊया। इथे मी ओटीजी 10 मिनिटांसाठी प्रीहीट करून घेतलेला आहे। आता आपल्याला 180 डिग्री वरती हे 15 मिनिटांसाठी बेक करून घ्यायचे आहेत। 15 मिनिट झालेले आहेत। आपले इथे चोकोलावाचा केक तयार झालेला आहे। तुम्ही बघू शकता किती टम्म फुगलेला आहे आणि छान सॉफ्ट सुद्धा झालेला आहे। आता मी याची प्लेटिंग करून घेते। तर अशा प्रकारे इथे आपला चोकोलावा केक तयार झालेला आहे। इतर केकच्या तुलनेत हा केक अगदी झटपट तयार होतो व लहान मुलांना तर खूपच आवडतो। केक कट केल्यावर आतला गरम चॉकलेटचा लावा जेव्हा बाहेर येतो ते बघायला देखील सुंदर वाटतं। ज्यांच्या घरी ओव्हन नसेल ते कुकरमध्ये हा केक करू शकतात। कुकरमध्ये देखील हा केक तेवढाच छान होतो। कुकरमध्ये केक कसा बेक करायचा हे तुम्हाला बघायचं असेल तर आपल्या चॅनलवर प्लम केकची रेसिपी तुम्ही बघू शकता। तर आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।